बाले ते हैताना जन्मा के आहा बाले रे हैताना जन्मा के आहा बाले ते हैताना जन्मा के आहा बाले ते जैताना जन्मा के आहा बाले ते जैताना जन्मा के अरे बाले ते सूर्याना जन्मा के आहा बाले ते सेकाना जन्मा के आहा बाले ते सेकाना जन्मा के आहा तामोने नलवीने पड़ियूरे आहा तामोने अरे उरे ते पासूती बंदीवा आहा उरे रे पासीवा बंदीवा आहा उरे ते पासी अरे बाले ते सेकाने पाजे के आहा बाले ते सेकाने अरे अंधे ते पुटोरे अंधे मुलाले अंधे पुटोरे अंधे मुलाले अंधे धंधे ते पुटोरे धंधे मुलाले धंधे ते पुटोरे भुये ते पुटोरे भुये मुलाले भुये ते पुटोरे भुये भुये ते अरे सोने मुलाले पेड़ाले आहा सोने ते मुलाले अरे तामुने येडवीरे पड़ियूरे आहा तामुने येडवीरे पड़ियूरे आहा तामुने येडवीरे पड़ियूरे ईताले मनमा बजागा रे आहा ईताले मनमा बजागा रे अरे कायंगे कायंगे काडे रे आहा कायंगे कायंगे काडे रे आहा कायंगे अरे बाता सोबत पड़ियूरे आहा बाता रे सोबत पड़ियूरे